नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या भागामध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत MHT-CET रिझल्ट संदर्भात. तर विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना खूप उत्सुकता लागलेली आहे की MHT-CETचा रिझल्ट कधी जाहीर होणार. तर सविस्तर तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल हेडलाईनवरती की MHT-CET रिझल्ट 15 नोव्हेंबरला जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण तुम्ही बातमी बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येईल. तुम्ही फक्त डेट बघून जाऊ नका. जर सविस्तर माहिती बघितली तर तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येणार आहे. तर मित्रांनो बघा, MHT-CET रिझल्ट कसा चेक करायचा तेही तुम्हाला मी सांगणार आहे स्टेप बाय स्टेप. आणि ऑफिशियलरित्या जर तुम्ही असा रिझल्ट चेक केला तर तुमचा रिझल्ट अचूक प्रकारे तुम्हाला दिसेल आणि तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, MHT-CET रिझल्ट ऑफिशियल डेट डिक्लेअर, सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा, कारण की तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून जी बाजूला बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून ऑलवरती नक्की क्लिक करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलला मिळत राहील आणि MHT-CET बाबत संपूर्ण तुम्हाला अपडेट ह्या चॅनलवरती पाहायला मिळतात. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून MHT-CET बाबत तुमच्याकडून कोणती अपडेट मिस होणार नाहीये. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला दुसरी सूचना अशी आहे, जर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही अजून जॉईन झाला नसाल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला लवकरात लवकर जॉईन व्हा. तिथेही मी तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट देत असतो. तर जॉईन व्हायला विसरू नका. आता आपण जाणार आहोत पुढ्यावरती सविस्तर माहिती बघायला, जेणेकरून तुमच्या लक्षात संपूर्ण माहिती येऊन जाणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी आलेलो सविस्तर माहिती बघण्यासाठी आणि कसा तुम्ही रिझल्ट तुमचा बघू शकता ऑफिशियलरित्या तेही सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला महत्त्वाची सूचना अशी आहे, माझी तब्येत थोडीशी खराब आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे जर तुम्हाला आवाजामध्ये चढ-उतार वाटत असेल तर तुम्ही थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तब्येत खराब असताना सुद्धा व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यासाठी बनवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अपडेट देणं हे महत्त्वाचं होतं. तरीसुद्धा विद्यार्थी मित्रांनो, तब्येत खराब असताना सुद्धा मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो बघा, काय माहिती सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, MHT-CET रिझल्ट 2020 महाराष्ट्र कॉमन एंट्रन्स टेस्टचा निकाल लवकरच होणार जाहीर. CET सेल maha.cet.org वर अशा पद्धतीने करा चेक. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, MHT-CET रिझल्ट 2020 महाराष्ट्र राज्य कॉमन एंट्रन्स टेस्ट सेल स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट सेल महाराष्ट्र लवकरच कॉमन एंट्रन्स टेस्ट 2020चा निकाल जाहीर करणार आहे. त्यामुळे अधिकृत पोर्टल मित्रांनो तुम्ही बघू शकता, CET सेल तुम्ही इथे बघू शकता cetcell.mahaCET.org किंवा MHTCET2020.mahaonline.gov.in वर निकाल जाहीर करण्यात येतील. तर मित्रांनो, या दोन वेबसाईटवरती तुम्ही निकाल बघू शकता, cetcell.mahaCET.org आणि दुसरं म्हणजे की MHTCET2020.mahaonline.gov.in. मात्र अद्याप या संदर्भात अधिकृत कोणतीही माहिती जाहीर करण्यात आलेली नाहीये. तर विद्यार्थी मित्रांनो, अजून CET सेलकडून अनाऊन्स करण्यात आलं नाही आहे की तुमचा रिझल्ट कधी लागणार आहे ऑफिशियलरित्या. ठीक आहे. मग तुम्ही म्हणाल की 15 तारीख कसे सांगताय? तर तुम्हाला सविस्तर माहिती मी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघावं लागेल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सविस्तर माहिती आपण ही बातमी बघूयात. तर मात्र अद्याप या संदर्भात कोणतीही अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली नाहीये. परंतु उमेदवारांनी अधिकृत पोर्टलला भेट देऊन या संदर्भात माहिती घेणं गरजेचं आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर उमेदवारांना त्यांच्या रोल नंबर आणि नोंदणी क्रमांक प्रविष्ट केल्यानंतर MHT-CET 2020चा निकाल पाहता येईल. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा नोंदणी क्रमांक, रोल नंबर टाकून तुमचा निकाल तुम्ही बघू शकता. आता तुम्ही जर बघितलं तर यामध्ये कॉमन एंट्रन्स टेस्टच्या परीक्षेचा निकाल तपासण्यासाठी ह्या पद्धतीचा अवलंब करा. तर आता तुम्ही ऑफिशियलरित्या कसा रिझल्ट बघू शकता ते आपण इथे पाहणार आहोत. तर महत्त्वाचं म्हणजे की स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट सेल महाराष्ट्रातर्फे घेण्यात येणाऱ्या कॉमन एंट्रन्स टेस्टच्या परीक्षेचा निकाल तपासण्यासाठी उमेदवारांना आधी अधिकृत संकेतस्थळ म्हणजेच की MHT-CET 2020 mahaonline.gov.in वर जावे लागेल. तर तुम्हाला मित्रांनो ह्या वेबसाईटवरती जायचं आहे. ह्यानंतर आपल्याला मुख्य पृष्ठावर दिसणाऱ्या मित्रांनो, तुम्हाला मुख्य पृष्ठावर दिसणार आहे ते म्हणजे की MHT-CET निकाल या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. MHT-CET निकाल या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करावे लागेल. यानंतर तुम्हाला तुमचा रोल नंबर आणि कॅप्चा कोड प्रविष्ट करावा लागेल. तर तुम्हाला तिथे तुमचा रोल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड तिथे तुम्हाला दिला असेल तो तुम्हाला तिथं सबमिट करायचा असणार आहे. यानंतर
तुम्ही बघू शकता मित्रांनो, यानंतर सर्च टॅबवर क्लिक करावे तुम्हाला लागणार आहे. सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला MHT-CET 2020चा निकाल स्क्रीनवर दिसणार आहे. म्हणजे तुम्ही तुमचा निकाल बघू शकता. यानंतर तुम्ही CET निकाल PDF फाईल म्हणून डाउनलोड करू शकता. तर त्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला एक ऑप्शन दिलं असणार आहे वरती किंवा खाली मित्रांनो, ते म्हणजे की तुमचा रिझल्ट तुम्ही PDF फाईलमध्ये डाउनलोड करू शकता. तुम्ही डाउनलोड करून ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कधीही ते उपयुक्त पडणारच आहे आणि तुम्ही वारंवार तिथं ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुमचा नंबर टाकून तो पुन्हा पुन्हा बघू शकणार नाही. ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये ती PDF फाईल डाउनलोड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, या निकालाची तुम्ही प्रिंट आउट देखील काढू शकता. तर तुम्ही प्रिंटसुद्धा काढू शकता ह्या निकालाची. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर MHT-CET निकाल 2020 मध्ये विषयानुसार उमेदवारांची संपूर्ण माहिती आणि एकूण टक्केवारी गुणांचा समावेश असेल. याशिवाय सेल MHT-CET निकाल 2020च्या आधारे उमेदवारांची गुणवत्ता यादी देखील तयार करेल. PCB ग्रुपसाठी MHT-CET परीक्षा. तर मित्रांनो, MHT-CET परीक्षा PCB ग्रुपसाठी 1, 2, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि PCM ग्रुपसाठी मित्रांनो तुम्ही बघू शकता 12, 13, 14, 15, 16, 19 आणि 20 ऑक्टोबर रोजी घेण्यात आली होती. त्याचबरोबर निकाल जाहीर झाल्यानंतर काउन्सिलिंग शेड्यूल देखील जाहीर केले जाईल. त्यानुसार 3 फेऱ्यांमध्ये काउन्सिलिंग घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, निकाल जाहीर झाल्याच्यानंतर तुम्हाला काउन्सिलिंग शेड्यूल देखील जाहीर करण्यात येणार आहे. त्यानुसार तुम्हाला 3 फेऱ्यांमध्ये काउन्सिलिंग घेण्यात येणार आहे. यावेळी काउन्सिलिंग प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन होणार आहे. तर ती काउन्सिलिंगची प्रक्रिया पूर्ण ऑनलाईन होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला या संबंधात सुद्धा सविस्तर माहिती आणि सविस्तर अपडेट तुम्हाला हवे असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या संबंधात सुद्धा पूर्ण अपडेट मी देणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता महत्त्वाचं मित्रांनो, की निकाल तुम्हाला 15 तारखेला जाहीर कसा होणार ते तुम्हाला कसं सांगितलं, सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत की 15 नोव्हेंबरला तुमचा रिझल्ट कसा जाहीर होणार आहे, तुम्ही सांगताय सर. तर मित्रांनो, तो रिझल्ट तुमचा 15 तारखेला जाहीर कसा होईल त्याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. ते म्हणजे तुम्ही जर बघितलं मित्रांनो, तर असे जे काही पॉप्युलर अपडेट्स मित्रांनो आर्टिकल येत असतात, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. चांगल्या मोठमोठी जी काही वेबसाईट असतात की ज्या चांगल्या प्रकारे न्यूज देत असतात, तर त्या वेबसाईटवरती जर तुम्ही बघितलं तर MHT-CETचा रिझल्ट मित्रांनो हा एक्सपेक्टेड डेट त्यांनी मित्रांनो सांगितलेलं आहे. ती म्हणजे की 15 तारखेच्या आत तुमचा रिझल्ट आज जाहीर केला जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरं मित्रांनो, कारण काय की 15 तारखेला तुमचा रिझल्ट लागणार आहे, ते म्हणजे की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर तुमची 30 नोव्हेंबर मित्रांनो, 30 नोव्हेंबर 2020 पर्यंत तुमची फर्स्ट इयरचे ॲडमिशन हे कंप्लीट झालं पाहिजे असं सांगण्यात आलेलं आहे. फर्स्ट इयरचे ॲडमिशन 30 नोव्हेंबरपर्यंत कंप्लीट झालं पाहिजे. म्हणजेच की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर 15 किंवा 20 दिवस अगोदर तुमची ॲडमिशन प्रोसेस चालू होऊन जाईल फर्स्ट इयरची. आता त्याच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला MHT-CETचा रिझल्ट हा जाहीर केला जावाच लागणार आहे. आता तुम्ही जर बघितलं तर तुमची आन्सर की सुद्धा अजून आलेली नाही आहे. आन्सर की आल्याच्यानंतर तुमचा रिझल्ट लागणार आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, की 15 तारखेच्या आत तुम्ही जर बघितलं तुमची आजची डेट आणि तुमची मित्रांनो, तुम्ही जर बघितलं आजची डेटपासून, तर मित्रांनो तुमची 15 तारखेच्या आत तुमचा रिझल्ट केव्हाही जारी केला जाऊ शकतो. म्हणून आपण 15 तारीख एक्सपेक्टेड डेट घेतलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही एक्सपेक्टेड डेट चांगल्या पॉप्युलर ठिकाणी सुद्धा चांगल्या पॉप्युलर ठिकाणी सुद्धा ही माहिती आलेली आहे, की 15 तारखेपर्यंत तुमचा रिझल्ट हा जाहीर केला जाऊ शकतो. आणि त्यांचा जो गेस असतो विद्यार्थी मित्रांनो, तो त्यांचा गेस हा कधीही खोटा ठरत नाही. म्हणजे की 15 तारखेच्या आत तुमचा रिझल्ट हा केव्हाही जाहीर केला जाऊ शकतो. तर त्या संदर्भात मी तुमच्यासाठी बातमी आणलेली होती. संपूर्ण तुम्हाला बातमी दाखवलेली आहे आणि तुमचा रिझल्ट तुम्ही कशाप्रकारे चेक करू शकता हेही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण की MHT-CET बाबत संपूर्ण तुम्हाला अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतात. आणि तुम्हाला सविस्तर माहिती सांगितलेली आहे, की 15 तारखेपर्यंत तुमचा रिझल्ट कसा लागू शकतो. आणि काही दिवसामध्ये मित्रांनो तुमची आता येत्या काही दिवसामध्ये आन्सर की येणार आहे. आन्सर की आल्याच्यानंतर तुमचा रिझल्ट जाहीर केला जाईल. तर आन्सर कीसाठी सुद्धा तुम्हाला मी अपडेट देणारच आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही जॉइन नक्की व्हा. तिथेही मी तुम्हाला अशाच प्रकारचे अपडेट देत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण भेटणार आहोत पुन्हा व्हिडिओमध्ये. पण त्या अगोदर तुम्हाला कमेंट्समध्ये मित्रांनो आज काय नवीन पाठवायचं आहे, म्हणजे जेणेकरून मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक देईल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही जॉइन होऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला नॉलेजफुल वाटला असेल तर कमेंट चांगली करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.